बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. सिंधुदुर्ग जिल्हा रुग्णालयातील रक्त केंद्रांमध्ये सध्या रक्ताचा तीव्र तुटवडा निर्माण झाला आहे. रुग्णालयात उपचारांसाठी येणाऱ्या रुग्णांची संख्या आणि रक्ताची मागणी मोठी आहे. मात्र त्या तुलनेत रक्तसाठा अत्यंत कमी पडत आहे. यामुळे आगामी काळात जोखमीच्या रुग्णांचे हरवण्याची भीती व्यक्त केली जात आहे. पाहूयात. नमस्कार, मी मंदार गावडे. आज मी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हा रुग्णालयाच्या बाहेर उभा आहे आणि एक सत्य परिस्थिती सांगायची आहे की जिल्ह्यात फक्त 24 तास पुरेल एवढाच रक्तसाठा उपलब्ध आहे. तर सन्माननीय पालकमंत्री, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, आमदार, खासदार आणि सगळ्या 433 ग्रामपंचायतीच्या सरपंचांना मी कळकळीची विनंती करतो की आपल्या ग्रामपंचायतीतून फक्त 2 बाटल्या रक्त म्हणजे 2 पाकिट रक्त हे जिल्हा रुग्णालयात आणून द्या. कारण का तुटवडा एवढा आहे, इमर्जन्सी केसेस आल्या तर त्याला सॉल्व करण्यासाठी रक्त पुरवठा होऊ शकत नाही. याची गांभीर्याने दखल द्या. फक्त प्रत्येक ग्रामपंचायतीतून 2 बॅग रक्त पुरवठा मिळाला तरी खूप आहे. याची सगळ्यांनी दखल घ्या आणि तेवढं सहकार्य करा जिल्हा रुग्णालयाला.